त्यानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांना आपल्याला पाहायला मिळालं. दिवाळीचे जे काही पदार्थ असतात ते दिवाळीला अतिशय उत्तम प्रकारे बनवता येत असतात. परंतु पार्थला काहीही येत नसतं आणि त्याची अशी इच्छा असते, मी काव्यासाठी काहीतरी फराळ बनवावा. नंदिनी म्हणते, तुम्ही असं समजू नका तुम्हाला काहीच बनवता येत नाही. तुम्ही काव्यासाठी किती छान चित्र काढलं, तसंच चित्र जीवाला जमेल का? नाही जमणार ना. त्यामुळे तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. नंदिनी तसं म्हटल्याबरोबर जीवाच्या मनामध्ये काव्य आणि त्याच्या असंख्य आठवणी उभ्या राहतात. त्याने पूर्वी तिच्यासाठी चित्र काढलेलं असतं. या आठवणीमध्ये तो हरवून जातो आणि त्याच्या हाताला चटका बसतो. तर नंदिनी त्याच्यावरती रागवते, अहो तुमचं लक्ष कुठे आहे? चला बाहेर, मी क्रीम लावून देते. ॲक्च्युली माझंच चुकलं, मीच तुम्हाला किचनमध्ये इथे आगीजवळ यायला नको हवं होतं, असं म्हणते आणि त्याची काळजी करू लागते. तर पार्थ हा नंदिनीची मज्जा घेत असतो. आता जेव्हा म्हणतो, दिवाळीचं फराळ दादा मी तुला शिकवतो चल. तर लाडू, करंज्या आणि शंकरपाळी